श्री लांब्रुत अध्याय पासवा श्री गणेशाय नमहा सदा शिव अक्षरे चारी सदा वै वैखरी जो नित्य नित्यशिवाचन करी तो तोद्दरी बहुता जीवा बहुत प्रायश्चितांचे निरधार शास्त्र वक्ते करी दिवी चार धरी जे शिवनामे शुद्धसाचार कासया या इतरसाधनेत्या नामा सा महिमा परमाद्भूत त्यावरी प्रगोषव्रत आचरत त्यासि धृती सत्यसत्यत्रिवाचा संतती आयुष्यवरधन दिव्य ज्ञान पाहि चेतिः प्रदोषव्रतपूर्ण यथा साङ्गकरावि प्रदोषव्रतभावे आचरता ह्या जन्मी प्रचित दारिद्र्याणि महाव्यथा निःशेषफति षण्मासात् एकसंवत्सरे यज्ञान द्वादशवर्षी महद्भाग्यपूर्ण हे जो असत् येमानील व्यास वचन त्यासी बंधन कल्पान्तवरी त्याचा गुरु लटिकास जाण त्याची नामधिक भक्ति लटिकेस ज्ञान उमा वल्लभ चरणी जाचे मन त्याहूनि पावन कोणी नाही मृत्यु गंडांदरे दारुण प्रदोष व्रते जाती निरसोन ये विषयी इतिहास जान सूतसाङ्गौनादिका विधर्वदेशींजा भूभूज सत्यरथनानि तेज पुञ्ज सर्वधर्मरतपराग्रनी सहज बन्दिजनवर्णिति सदा बहुतदिवसराज्यगरित गरित परिशिव भजनि नाहि रत त्या वैशाल्य देशिता नृपनाथ बले आलासालूनिया आणिकत्या चेयात् पाळ साह्य झाले बहुत सप्त दिवस पर्यंत अद्भुत झाले हा ते बहुत समरस भूमीची सत्यरथ धाराती थिपागला मृत शत्रुनगराथ प्रदेशली राजपत्नी गरोदर राजस पूर्ण झाले नव मास एकजी च पायी पळतावनवास थोर अनर्थ ओढवला परमसुकुमार लावण्य हरिणी कंटक सराटे रुतती चरणी मूर्छना येऊनिपडे धरणी उठो निपाहि मागे पुढे शत्रु धरी तील अगस्वात मनो निपुढती उठोनी पळत किंवा ते विद्युल्लता फिरत अवनी वरी वाट तसे वस्त्रे अलङ्कारमण्डित हिर्या ऐषे दन्त जलकत जिचा कांत, कतारतिकान्त तन्मयहो मुनि नृत्यकरी जिगती गहन, जिचा अङ्गुष्ठी न पडे सूर्य किरण ते गरोदरहिण्डे विपिन मृगनेत्री गजगामिनी हिंडे महासति जेवि नैषधरायाचि दमयन्ति कि भिल्लिरूपे हे मवति दुष्टिण्डे कर्म नदी व्रवाहि जान पडलीति स वाढिल कोन असो एका वृक्षखाली ये वून परमव्याकुल पडिये शते दासी ओळङ्गति सदैव जिये पासि इंदुमती नामती जियेसी, भूमिवरी लोळत, दीन वदनी, भूमिवत मुख जिव्हामुख न मिळे पाणी तो प्रसुत धाली तेच क्षणी दिव्य पुत्र जन्मला नि तळमळी अत्यंत कोण उदक तेथ, बाळ टाकुनी उठत बैसत। गेली एका सरोवरा उदकाशली ते च क्षणी भरोनी हेतले पाणी तव ग्राहेोनी विदारुनी भक्षिली घोर विंदान, वनी एकलारडे राजनंदन तव उमानामक विप्र विप्रपत्नी जान विगतधवा पातली। माता पिता बंधू पाही, तिये लागी कोणी नाही एक वर्षाचा पुत्र ती सही कडिए आली बुनी तो नाही केले नालछेदन ऐसे बाळ उमादे कोण म्हणे आहारे ऐसे पुत्र रत्न कोणी टाकिले दुस्तर बनी म्हणे कोण जाती कोण वर्ण मी कैसे नेवू चलून जावे जरी टाकून वृक व्याघ्र भक्षिती लकी स्तनी दाटुनी फुटला पान्हा मी तिढाळीत अश्रु जीवन बाळ पुढे घे ललना मुख कमळी स्तन लागी संशय समुद्री बडली वेल्हाळ म्हणे नेबुकी नको बाळ तव तो कृपाळू पयफेन जती रूपर्मी त्रिपुरारी बाळनी धरी महद भाग्य तुझे सुंदरी क्षत्रिय राजपुत्र सापडला, कोणासी सांगे हे मात समान पाळी दोघे सुत भणंगाशी प्राप्त तैसे तुझ जाहली अकस्मात निधी जोडत की चिंतामणी बुढे ये गुनी पडत की मृताच्या मुखात, पडेयमृत पुरवदत्ते ऐसे बोलोनी त्रिपुरारी गुप्त झाला ते अवसरी मग दोघे पुत्र घे गुनी ते नारी देश ग्रामांतरी हित ब्रह्म नाम नाम शुचिवत राजपुत्रादिनामठेविले धर्म गुप्त घरो घरी भिक्षा मागत कडिये खांदी घे मुनिया लोक पुसती उमा सांगत माझे पोटीचे दोघे सूत ऐसी हिंडत ऐसी हिंडता हिंडत एक चक्र नगरा पातली घरो घरी भिक्षा मागत शिवालये देखिले अकस्मात् आत द्विजदाटले बभूत शाण्डिल्यत्यात् मुख्यऋषि शिवाराधनागरि दिविधिमाली शिवालयात् क्षण पूजा विलोकीत तो, तो शाण्डिल्यऋषि बोलिला अहा कर्म कैसे गहन हा राजपुत्रहिण्डे दीन होवन् कैसे विचित्र न उमा वचन ऐकति काली ऋषि के चरण उमाधरीत मने ह्या साङ्गापुरो वृत्तान्ती महासमर्थ भविष्य ज्ञान तुम्हा याची माता पिता कोण आहित की पावली मरण ह्यावीषाण्डिल्य संगे वर्तमान पिता सत्यरथ तो पूर्वी होता बी जान प्रदोष समयी करी शिवाच तो शत्रु आले चहू कडून नगर त्याची शत्रुंजी गज गज गुण उठिला तैतीच पूजा दांडोन तव प्रधान आला पुढे धावून शत्रुधरुणी त्याचा शिरछेद करून पूजा पूर्ण न करिता उन्मत्त तैसाच जागुनी करी भोजन नाही स्मरण विषयं त्या करिता ह्या जन्मी जाण सत्यरत अल्पायुषी होऊन अल्पवयात गेला मरोन म्हणून पूजन न सोडावी ह्याच्या मातेने सवत मारिली ती जळी विवशी झाली पूर्व वैरि ओढो निोधे भक्षिलिविदारुणी हा राजपुत्र धर्म गुप्त, याने काहीच केले नाही शिव व्रत मनोनिया माता पितारहित अरण्याद पडिला ह्या करिता प्रदोषकाली अव्यग्र पूजा वा इन्दुमौली पुदन सडुनी कदा काली सर्वथा हि न उठावे भवानी सबै समुनि कैलासनाथ प्रदोषकायी पुढे करित वाग्देवी वीणा वाजवीत वेणु पुरु पुरुहूत वाजवीतसे अम्बुजसम्भवतालसागरी भार्गविगादसे मधुरस्वरि वाजवी वाजवि मधुकैलभारि नृत्यगती बाहुया यक्षपती शिवप्राणमित्र हस्तजोडो निोभा समोर यक्षगणगन्धर्वगिन्नर सुरासुर उभे हसति ऐषा दोषकालिजा महिमा अगोचरनिगमा गमा मघकाय बोले गोमा मम पुत्र दरिद्रिकाधाला तु पुत्रे बहुत पूर्वी हेतले दुष्ट अमित दानकेले नाही किंचित करी कदा दग्ध यथार्थ दुष्ट प्रती स्त्री स्त्रीअभलाषे नेत्र दग्ध होत मी सामरत मग कैके मग उमेने पुत्र दोन्ही घातले ऋषीचे चरणी ते निमन्त्राक्षरमन्द्र उपदेशूनि प्रदोषव्रत उपदेशिले पक्षप्रदोषशनि प्रदोष महिमावर्णिला अतिविशेष निराहार असावे त्रयोदशीश दिवसासतकर्म आचरावि कीनघटिगाधा लिया रजनि प्रदोषपूजा आरम्भावि प्रीति वो मयि भूमि सारभूणि दिव्यमण्डप उभारिजे चित्रविचित्रविदान वरदळिस्तम्ब इक्षुदण्डे करुण मण्डपकीजे शोभायमान रङ्गमालानानापरि शुभ्रवस्त्रनेसावे आपण शुभ्रगन्धसुवास सुमण मगशिवलिङ्गस्तापून् पूजा करादियुक्त प्राणायामकरुणीदेखा अन्तर्वाह्यन्यासमातृका पूजावे विमुरान्तका सौव्यभागि अग्नितो वीरभद्रवजानन अष्टमहासिद्धि अष्टभैरव पूर्ण अष्टदिक्पालपूजन सप्तावरणी शिवपूजा यथा यथासाङ्गशिवो ध्यान मग करावे पूजन् राजोपचार्य सर्वसमर्पून् करावेस्तव न शिवाचि जय जय गौरीनाथ निर्मळ जय जय कोटिचन्द्र सुशीतळ सच्चिरानन्दभनढळ पूरण ब्रह्म सनातन ऐषे प्रदोषव्रदैगून दोहे जवर्ण मगतेकमेक एकमने करुण राहते धाले एकचक्री चार महिने पर्यंत, दोगे हि आचरति प्रदोष व्रत गुरुवचने यथार्थ शिवपूजन करीती पै शिवपूजा न द्यादि सर्वधा न द्यावे तीर्था शतब्रह्महत्यङ्कृपाप माता होयसाङ्गता शाण्डिल्य सर्वपापाहुनी थोर शिवपूजे चापहार असोते दोघे किशोर सदा सादरशिवभजनी ब्रह्मपुत्रशुचीव्रत एकलानदीतिरी क्रीडक दलडीढासलता कस्मात् द्रव्यघट साुषलि दे मने मनेन्द्रदोष व्रता चा महिमा जान ऐश्वर्य चाहिले राजपुत्रा समने ते समयी अर्धद्रव्य विभागघेयि येरुमणे सहसाहि विभाग न घेयि अग्रजा ह्यावनीतिल धन आमुखेत आहि हि सम्पूर्ण असोति दोघे शिव ध्यान शिवस्मरण न विसरति कदा हि ह्यावी एकदा दोघे दण गे वनविहाराला गुण तो गन्धर्वकन्याये गुण क्रीडता दृष्टिदेखिला दोघे पाहती गूरुणि परमसुन्दर् लावण्यखाणि शुचिव्रतमणे राजपुत्राला कोणी परदारा नयनी न पहाव्याम् दर्शने हरती चित्त स्पर्शणे हरित कौटिल्यदम्ब संयुक्त महा अनर्थकारिणी ब्रह्मसुतासते थे ठेवोन राजपुत्रशालीलासुलक्षण स्वरूपसुन्दरमन्मथाहोन आकर आकरणनयनकोमलाङ्गवळिये गुनीबाहात तव मुख्यनायिका विराजित अंजुमती नामे विख्यात गन्धर्वकन्यापद्मिनी पद्मिनी। द्रवीण नामा गन्धर्वपति त्याची कन्या अंशुमति पिता पुषे महेशा प्रती हे कन्या अर्प कोणाते मगबोले हिमनगजावात धर्मगुप्तसत्यरथासूत तोमासा परम भक्त त्यासि देयी अञ्जुमती हे पुरीञ्चे शिववचन असो ह्यावदी अञ्जुमती बाहे दुरुन न्याहाळीदराजनन्दन वाटे पञ्जवान् दूसरा क्षीरसिन्धुदरोहिणी रमण काय आला गलंग धुवोन पुत्राचे वदन अंजुमती न्याहाळी बत्तीस लक्षण संयुक्त आजुबाहुपर मंडित विशाळ वक्षस्थळ चालत करीनायक जावी ऐसा तो गुणा अंजुमती होुमती सखजागृती सांगत तुम्हिदुजावना प्रतिजावनी समस्त सुमने आना वीशु आसे। अवश्यमनोनी त्याललना जात्या खाल्या आनिकावना अंजुमती ऐकली जाना आरवुत्रा कुनावित। भूरुह बल्लब बसरून एकांधि भूमिवरीवतरल्या असोते ते वैसलायी मून राजपुत्र सुहास्य वदन नयन, आरत ओष्ट सुकुमार ते नेद्रकटाक्षवाणि विन्धिलिते मनोज मनोजमूर्धना सावरूणि वर्तमानपुषे तया ते शृङ्गार सरोवरा तुजवासि मी न राजहंसि देखता तव वदना दिव्यशि मम मानस नृत्यकरी तव मुघाब्ज देखता आनन्द झे पावती मम नेत्रमिलिन्द की तव वचनगरजता अम्बोध मम चित्तशिखि नृत्यकरी कविगुरुः न विशाल आत्मकण्ठीची काडिली मुक्ताफलमाळ कण्ठी सुदलितात्काळ चरणळेत मणि निकाया वाचा मनी करुण तुलनधाले पूर्ण ह्यावरि गुप्त वचन काय जाहला, जाला मे जनकजननी विरहित राज्यभ्रष्ट दरिद्रि अत्यंत, तव पित्याशी त्यासि कळता मात घे कैशि वराननी ह्यावरि भणे अञ्जो महती दिवसायै न ह्यास्थलाप्रति या वे शीघ्रगति लग्नसिद्धि साधावया ऐसे बोलो निते राशी वेगे आली पितया पाशी पासि जाले वर्धमानसाङ्गे त्यासि तो संतो राज गेला संगे बंधु सर्व बंधुप्रतीसंगेन शाबिल्य गुरूंचे वचन स्मरुन भनती प्रसाद पूर्ण त्याचा गुरुजरणी याचे मन त्यासी ऐश्वर्यासी काय न्यून मृत्युभया पासून सर्वदा रक्षी देशि कतो ह्यावरि दोघे बन्धुये गुण मातिषि सङ्गति वरत मान येरिमने धन्य धन्य शिवभजन फलदेतसालिले ह्यावरि दिसरे दिवसि दोगे हि गेले त्यावनासि सह परिवारेसि सर्वसामुग्रिधे मुनीयालां दृष्टिदेखता जामात गन्धर्व आनन्द छत्र क्षत्रसेना सुखासन त्वरित धाडुनी दिली। या जथा यथा साङ्गलग्न चारि दिवसधाले पूर्ण काहि एक पदार्थ न्यून पडिला नाहिते धवा अमोलिक सतेज विहिणी सदेत गन्धर्वज लक्ष सहस्र गज तेज पुण्य एककल लक्षी एक दास दाशी राशि अक्षय भाते देत शक्ति दिव्य चाप बहु अपार सेना संत बलिवंत उमा उोघा पुत्रा सवेत मानते मुुनिबोळगिली सुहासना रूढ अंशुमती, पती सवेतालिली शीघ्रगवती कनक वेत्रवा पाणी पुढे धावती वाहनास बी जिये चुर्विदवाद्या गजर चदुरंगिलादळवारे गुन्निवेढिलेदर्भ नगर पी पीतयाचे नगर दुर्ण अपार उल्लाट यंत्रांचा होत भडी मार परी बळ फार घेतले नगर क्षणार्धे जेणे पूर्वी पिता मारिला जाण त्याचे नाम दुर्मर्षण तो जिताची धरुणी जाण आपला करु न देशो देशींचे प्रजाजन धावती करभारघेवून उत्तममुहूर्त पावून सिंहासनारूढदाहला मा दाहुमाबन्धुसुचीभत द्यासमवेदराज्य करित दहासहस्रवर्षे पर्यन्त यशवन्तराज्यकेले शाण्डिल्यगुरु आनून शतपदम अर्पिले धन रत्नाभिषेक करुण अलङ्कार वस्त्रे दिडली दुर्भिक्ष जलशोष अवर्षण आधि व्याधि वैदव्यमरण दुःखशोककलहविघ्न राज्ञा तू न पळाली प्रजाभुदेव दायाद देतिरायासि आशीर्वाद को नाही नाहि खेद सदा आनन्दकरोघरी ऐसा अंशुमतीसमवेत धर्मगुप्तराज्य सहस्त्रवर्षे राज्य पारिपत्यसर्वकरी ऐसेदहासहस्रवर्षे राज्यगरुन सुदत्तपुत्रासिराज्य देवून चिन्तिता मनी उमाधवचरण दिव्यमानधारिले दिव्यदेहपामुुनी नृपति माता बन्धुसमवेद अञ्जुमती शिवविमानी बैसति कैतश्रुतिशिवाची कैलासपदासि जावून, जगदात्मा शिव विलोकोन् जय जयकार करुण लोट्टाङ्गणे भालिति दीनबन्धु जगन्नाथ पतितपावन कृपावन्त हृदयी धरुणी समस्त अक्षयपदी स्थापिनि हे धर्मगुप्ता चे आख्यान जे श्रवण पठन लेखन अनुमोदन तरि पञ्चवदन रक्षितया होय क्षय जेथे जायते थे, थे विजय होय, ऋणदाय निरसुनि प्रदोषमहिमा अदभूत जेयाजरति ैगुणी ग्रंथ ते ते कै चेदारिद्र्यमृत्य सत्यसत्यत्रिभाचाम् ज्या चा घरी शिवलीलामृतग्रन्थ त्याचि शिवपाटीराकीत सदा हिन्दे शिवपद अन्तिशिवपद तया हा ग्रन्थाम्रवृक्षसुरस पद्यरचनाफलयालीपाडास कुतर्कवादिजेवायस मुखरोगत्यास नामडी जय जय ब्रह्मानन्दविरूपाक्षा श्रीधरवरदासर्वसाक्षा दुष्टकर्म मोचगागरमाध्यक्षा नयेशीलक्षा निगमागमान् शिवलीलामृतग्रन्थप्रचण्ड स्कन्दपुराणब्रह्मोत्तरखण्ड परिशोतसज्जन अखण्ड पञ्चमाध्यायवः श्रीरस्तु श्रीसाम्ब्रसदाशिवार्पणमस्तु